विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 1.2 वॉर्म अप विथ तारा अँड फ्रेंड्स मधील गेम नंबर 2 बिग क्विक खेळणार आहोत। चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात। फॉर्म ग्रुप्स ऑफ 5 विद्यार्थ्यांचे गट करा। चूज वन ऑफ द फॉलोइंग टेबल्स ॲट अ टाइम। आणि मित्रांनो, आपल्याला खाली 4 तक्ते दिलेले आहेत। या 4 तक्त्यापैकी एका वेळी एक तक्ता निवडा। Each one in the group reads aloud the words from the table as fast as possible. आणि गटातील प्रत्येकाने खालील तक्त्यामधील शब्द शक्य तितक्या जलद गतीने मोठ्याने वाचावेत। Who can read all the words in one table within 15 seconds? आणि मित्रांनो, तक्त्यामधील सर्व शब्द 15 सेकंदामध्ये कोण वाचेल? Practice reading these words aloud carefully till you can do so in 15 seconds. आणि मित्रांनो, एका तक्त्यातील सर्व शब्द 15 सेकंदात योग्य प्रकारे मोठ्याने वाचता येऊ शकतील असा सराव प्रत्येक गटामधील सर्व मुलांनी करावयाचा आहे। आता मी पहिल्या तक्त्यातील शब्द वाचतो। द, अ, इट, ही, धिस, बी, इन, फॉर, ॲज, बट, टू, दॅट, नॉट, यू, his, of, have, on, do, by, and, I, with, at आणि from। आता दुसऱ्या तक्त्यातील शब्द पाहूयात। they, an, would, up, which, we, will, their, out, me, her, my, their, if, when, see, one, what, about, can, or, all, so, who आणि no। आता तिसऱ्या तक्त्यातील शब्द पाहूयात। say, take, use, time, way, get, see, work, people, new, make, look, want, year, day, like, come, give, good, to, know, think, go, well आणि first। आता मित्रांनो, चौथ्या तक्त्यातील शब्द वाचूयात। जस्ट, कुड, नाऊ, हाऊ, एनी, हिम, देम, इट्स, आवर, दीज, इनटू, अदर, ओव्हर, बॅक, ओनली, युअर, दॅन, ऑल्सो, इव्हन, मोस्ट, सम, देन, आफ्टर, बिकॉज आणि अस। मित्रांनो, तुम्हाला जास्तीत जास्त सराव करायचा आहे आणि प्रत्येक तक्त्यामधील सर्व शब्द जे आहेत ते 15 सेकंदामध्ये योग्य प्रकारे वाचायचा प्रयत्न करायचा आहे। अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 1.2 वॉर्म अप विथ तारा अँड फ्रेंड्स या ऍक्टिव्हिटी मधील गेम क्रमांक 2 बिग क्विक अभ्यासलेला आहे। तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। आज आपण इथंच थांबूयात। जय हिंद, जय महाराष्ट्र।